आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी आसनांचे वेगवेगळे प्रकार अतिशय उत्तम अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन डोळे झाकायचे आहेत डोळे कुणाचेही उघडे असणार नाहीत सांसों में छिपा है ये पुरखों की कृपा है ये दिखना है दुनिया में प्रसिद्ध जो अपने आप सिद्ध जो रखना प्रयास था योगानुशासन योगारम्भ योगा हो योगारम्भ हो योगारम्भ जो जीवन को योगाते योग योगानुशासनम् योगानुशासनम् बुद्धियुक्तो जहा मेहे सुकृत दुष्कृते तस्मादो गाय suppose i